रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। भंडारी समाजाच्या वतीनं मालवण दैवेज्ञ भवन इथं शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे। हे प्रदर्शन भरवण्याचा नेमका उद्देश काय, मायनाक भंडारी कोण होते, त्यांचा इतिहास काय, भंडारी समाजाची शासनाकडे मागणी काय आहे, याबाबत अखिल भारतीय भंडारी समाज महासंघाचे अध्यक्ष नवीनचंद्र बांदिवडेकर यांनी कोकणसात लाईव्हशी संवाद साधला। पाहूया। आज आपण मालवणमधील दैवेज्ञ समाजाच्या सभागृहात बसलो आहोत आणि अखिल भारतीय भंडारी समाज महासंघ, सिंधुदुर्ग जिल्हा भंडारी समाज महासंघ आणि सकल भंडारी समाज मंडळ मालवण तालुका अशा तिघांच्या संयुक्त प्रयत्नातनं आपण हा एक शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन बनवलेलं आहे आणि ह्यामध्ये जे शस्त्र जी प्रदर्शनात ठेवलेली आहे ही दुर्मिळ आहे आणि जवळजवळ 350-450 वर्षापूर्वीची शस्त्र म्हणजे त्यावेळेला वापरली गेलेली असतील, काही अशी कोरी असतील, पण म्हणजे टोटली त्याचं परीक्षण म्हणजे कोणी करावं, एकही हत्यार असं डुप्लिकेट किंवा फॉर्ज बनवलेली नाही आहे, रिप्लिका नाही आहे, सगळे ओरिजिनल शस्त्र आहेत आणि त्याचं हे दुर्मिळ प्रदर्शन आपण या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि मालवण नगरीत हे पहिल्यांदाच होते आणि त्याचा लाभ विद्यार्थ्यांनी घ्यावा आणि हे प्रदर्शन का भरवलं असं जर कोण विचारत असेल तर मला त्याचं सांगायचं एक कारण काय आहे। आपल्याला सर्वांना माहिती आहे की 4 डिसेंबरला नेव्ही डे म्हणून साजरा होणार आहे सिंधुदुर्ग किल्ल्यावर आणि हा नेव्ही डे जो साजरा होणार आहे त्या नेव्ही डेमध्ये जो देशाचा नेव्हल फ्लीट आहे याला तो महाराजांच्या नेव्हीला तो समर्पित करताय, म्हणजे महाराजांचं जे नौदल होतं त्याला समर्पित करताय। आता इथे काय झालंय, महाराजांचं पहिले आरमार प्रमुख मायनाक भंडारी ह्यांनी जे काय काम आणि कार्य केलं महाराजांच्या स्वराज्याच्या लढ्यामध्ये ते पडद्याआड झाकण्याचा एक प्रयत्न झाला आहे किंवा पडद्याआड ते गेलेलं आहे, कारण त्याचे काही ठोस पुरावे किंवा त्याचे असे काही संदर्भ तितके ते जास्त सापडत नाही आहे। तरीसुद्धा जे काही सापडत आहे त्याच्यावरनं जे काही कळतं आहे ते ज्ञात होते ते असं आहे की पहिले आरमार प्रमुख हे महाराजांचे मायनाक भंडारी होते आणि त्यांचा कालखंड जो आहे तो 1658 ते 1662 ह्या कालखंडामध्ये महाराजांना जेव्हा वाटलं आरमार बनवायला हवं त्यावेळेला त्यांचा जेव्हा परिचय झाला मायनाकांशी त्यावेळेस हे 1658 ते 1662 या कालखंडामध्ये महाराजांचं आरमार पुरं झालं, तयार होतं आणि त्याचे 2 सुबे होते। एक सुबा दौलत खान हे त्यांचे दुसरे आरमार प्रमुख होते, तो दाभोळपासून ते कच्छपर्यंत त्यांचा सुबा गस्त घालायचा आणि मायनाकांचा सुबा दाभोळपासून कन्याकुमारीपर्यंत असं कारवार कन्याकुमारीपर्यंत गस्त घालायचा। म्हणजे ही जी किनारपट्टी जी लाभलेली आहे भारताची त्या पॅसिफिक या किनारपट्टीवरती हे गस्त घालण्याचं काम हे दोघे करायचे आणि हे सगळं महाराजांना का करावं लागलं, कारण महाराजांची भूमिका स्वराज्याची होती आणि हे किनारपट्टीचे जे गावं होती तिथे हे साचे लोक घुसायचे, लुटपाट करायचे, बायका मुलांना उचलून घेऊन जायचे गुलाम करून आणि अख्ख्या तिथून विकून टाकायचे
हे जेव्हा महाराजांच्या कानी आलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपण दर्यामध्ये आपलं स्वतःचं आरमार असणं गरजेचं आहे. आणि हे आरमार निर्माण करताना त्यांनी मायनाक भंडारी आणि त्यांच्या संपूर्ण कंपूची मदत घेतली आणि त्या त्या अनुषंगाने हे आरमार तयार झालं. आता आरमार झालं, आता त्याला कुठेतरी डॉकिंग करायचं आहे, म्हणजे पार्किंग करायला पाहिजे. एवढ्या बोटी कुठे राहणार, कारण समुद्र जेव्हा खवळतो तेव्हा ते बोटी ठेवत त्या जागेवर, तर त्याला सुरक्षित बंदरं लागतात. म्हणून महाराजांची ती पण मोहीम सुरू झाली की असे सुरक्षित बंदरं कुठे बांधू शकतो. मग महाराजांचं लक्षात हे आलं की हे सिंधुदुर्ग जो किल्ला आहे जिथे आता तो किल्ला बनलेला आहे, ते खवटे जे बेट होतं त्या बेटाचं परीक्षण झालं आणि ते जेव्हा महाराजांना पसंत पडलं तेव्हा तिथे पहिलं बंदर बांधण्याचं महाराजांनी नियोजित केलं. आणि महाराजांचे चीफ इंजिनियर त्यावेळचे हिरोजी इंदुलकर यांना ते बेट दाखवण्यात आलं आणि त्यांनी त्याचं जे काय त्याचं डिझाईन करायचं असतं ते डिझाईन केलं गेलं आणि ते काम जे होतं बेटावरती किल्ला बांधण्याचं हे काम मायनाक भंडारीनं देण्यात आलं. आणि मायनाक भंडारी ते प्रत्येक एकदम म्हणजे प्रामाणिकपणे करत होते. मायनाक भंडारी महाराजांचा आरमारसुद्धा सांभाळत होते. मायनाक भंडारी किल्लेसुद्धा बांधायचे. आणि हे सगळं करण्यासाठी जी मॅनपॉवर लागते ती मॅनपॉवर सगळी जी होती ते स्वतःच्या समाजातली आणि इतर 18 पगड जातीतल्या लोकांना एकत्रित करून आणलं आणि किनारपट्टीला त्यांना वसवत नेलं. म्हणून तुमच्या लक्षात येईल की महाराष्ट्राच्या किनारपट्टीला भंडारी समाज प्रामुख्याने का दिसतो, कारण ते ज्या वेळेला आरमाराची स्थापना झाली त्यावेळेला महाराजांच्या मदतीसाठी किंवा त्या स्वराज्याच्या हेतूने जे भंडारी आमचे त्यावेळेचे पूर्वज होते, कस्टम डिपार्टमेंट जे आजचं कस्टम आहे ते मायनाक त्यावेळेस सांभाळायचं आणि ती आमची मंडळीचे चोख बदवायचे ते काम. आणि जेव्हा दर्यामध्ये त्यावेळेला 27 शाही होत्या, निजामशाही, अब्दुलशाही, कुतुबशाही, फ्रेंच, डच, पोर्तुगीज, ब्रिटिश असे वेगवेगळे असे 27 शाही होत्या. या 27 शाहींना तोंड देऊन त्यांच्याशी लढाया करून मायनाक भंडारी एकही युद्ध हरला नाही, अपराजित योद्धा आहे. आणि त्यांचा जो कालखंड आहे तो म्हणजे शिवाजी महाराजांच्या कालखंडात ते 10 वर्ष, म्हणजे शिवाजी महाराज लवकर गेले त्यामुळे 10 वर्ष मिळाली आणि उरलेला 9 वर्षाचा कालखंड तो त्यांना छत्रपती संभाजी महाराजांच्या कालखंडात मिळतो. या 19 वर्षाच्या कालखंडात ते एकही युद्ध हरले नाही असा इतिहास सांगतो. त्यामुळे अशा महान योद्ध्याचं आणि किल्लासुद्धा त्यांनी बांधला सिंधुदुर्गाला, तिथे त्यांचा मान व्हावा, सन्मान व्हावा म्हणून आज भंडारी समाज एकवटला आहे. म्हणून आज भंडारी समाजाच्या वतीने आम्ही हे कार्य हातात घेतलं आहे. आणि म्हणून शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन एवढ्यासाठी भरवलं आहे की पुढे विसर पडू नये पुढच्या पिढीला. म्हणून प्रत्येक शाळा कॉलेजेसमध्ये भेटी देऊन त्यांच्या प्रिन्सिपलला, प्रमुख शिक्षकांना भेटून त्यांच्या विद्यार्थ्यांचे इथे आम्ही हजेरी लावतो. त्याला हजेरी लावून इथे समजून घेण्यासाठी आम्ही त्यांना बोलवतो आणि खूप छान उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. भरपूर आता विद्यार्थी कालपासून इथे आलेले आहेत. जवळजवळ 1,5-2 हजाराच्या घरात आतापर्यंत झालेली आहे आणि प्रत्येकजण येतो, आपले अभिप्राय देतो इथे आणि छान अभिप्रायसुद्धा आम्हाला मिळालेले आहे. आता जे का लहान शाळेकरी मला वाटतं 6वीतल्या मुलांनी आता त्याचा व्हिडिओ क्लिप आता केलेली आहे एका पत्रकाराने. खूप सुंदर बोलला तो, त्याची प्रतिक्रिया. 6 वर्षाचा म्हणजे 6वीतला विद्यार्थी आणि इतकी छान त्यांनी मुलाखत दिली. आम्ही सुद्धा थक्क झालो बघून ऐकून. एवढा लहान मुलगा इतकं उत्कृष्ट कसा बोलू शकतो. त्यामुळे आज प्रत्येकाला जाणीव व्हायला लागली आहे आणि ही जाणीव करून देण्याचं काम अखिल भारतीय भंडारी समाज महासंघ करतो. आणि आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे की सरकारला जो काय विसर पडला आहे मायनाक भंडारी यांचा तो त्यांना ज्ञात व्हावा, त्यांच्या लक्षात यावं की खरे आरमार प्रमुख, पहिले आरमार प्रमुख ज्यांनी नौदल स्थापन केलं स्वराज्याचं महाराजांचं ते मायनाक भंडारी होते. आणि झालंय का की आता रेकॉर्डवरती कोण आहेत तर कान्होजी आंग्रे. कान्होजी आंग्रे हे ताराराणी आणि राजाराम राजे ह्यांच्या कालखंडातले आहे. म्हणजे संभाजी राजानंतर कान्होजी आंग्रे किंवा जेव्हा आरमार स्थापन झालं ते 1662ला पूर्ण झालं आणि कान्होजी आंग्रेंचा जन्म 1667च आहे. आता 1667चा जन्म असलेला 62 साली पूर्ण झालेला आरमाराचा प्रमुख कसा होईल, आता पहिला प्रमुख कसा होऊ शकतो, एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. तर हे कुठेतरी ही सुधारणा व्हावी म्हणून आम्ही महासंघाचे मंडळी एकत्रित बरेच गेले 6 महिन्यापासून आमचा प्रयत्न चालू आहे. कारण आम्ही कान्होजी मायनाक भंडारींनी
एक मोठं युद्ध, ब्रिटिशांचा पहिला पराभव, जगत जेत्या ब्रिटिशांचा पहिला पराभव 1679 साली जो त्यांचा पहिला पराभव झाला. तो पहिला पराभव जो झाला तो खंदेरीच्या लढाईत, खंदेरी किल्ला जो बांधत होते मायनाक भंडारी दौलत खान, तो किल्ला बांधत होते, त्यांना बांधायला देत नव्हते. सिद्धी आणि ब्रिटिश हे त्याच्यावर सारखे सारखे हल्ले चढवायचे. त्या हल्ल्यांना प्रतिकार करून तो किल्ला बांधला गेला आणि त्या लढाईमध्ये ब्रिटिशांचा पहिला पराभव झाला. आणि हे ब्रिटिश स्वतः त्यांच्या राणीला कळवत आहेत की आमचा असा असा पराभव झाला, मायनाक भंडारी आणि त्याच्या सैन्याने आमच्या सगळ्या बोटी बुडवल्या. आता हा जो इतिहास घडवणारे लोक आहेत त्या बेटाला नामांतरण केलेलं आहे 2016 साली आणि त्या बेटावरती पाटी लावलेले कान्होजी आंग्रे बेट. आता किल्ला बांधला कोणी आणि बेट नाव कोणाच्या लावतायत, म्हणजे काय चाललंय या देशात आणि महाराष्ट्रात काय चाललंय. महाराजांचा जो एवढा उज्ज्वल कालखंड आहे त्याच्या इतिहासाची मलणी होते, पायमळणी होते, तर ते सुधारणा व्हावी. म्हणून आम्ही काय म्हणतो, चला आम्हाला वाद नाही करायचा आहे. आम्ही कलेक्टर ऑफ रायगडला एप्रिलमध्येच आम्ही जाऊन भेट घेतली आणि त्यांना पत्र दिलेलं आहे महाराष्ट्र शासनाला देण्यासाठी. त्याच्यात आम्ही मागणी केली आहे की रायगडची जी राजधानी अलिबाग याचं नामांतरण करून ते मायनाक नगरी करण्यात यावं. कारण आता सरकार सगळीकडे असे शहरांची नावं बदलत आहेत आणि ते काय त्यात चुकलं काय, त्याने एवढं शौर्य गाजवलेलं, पराक्रम गाजवलं. कारण अलिबागला तो किल्ला आहे, तळला दर्यामध्ये तो किल्ला आहे खंदेरीचा, आणि तिथे तो व्हावा आणि त्याचं ते नाव बदली व्हावं त्या शहराचं आणि ते नाव नामांतरण करून मायनाक नगरी व्हावं अशी आमची मागणी आहे. आणि स्थानिक जे आमदार आहेत दळवी साहेबांची आम्ही भेट घेतलेली. दळवी साहेबांना आम्ही निवेदन दिलं आणि दळवी साहेबांनी पण मान्य केलं की नाही, बरोबर आहे तुमची मागणी, मी पण तुमच्या बाजूने उभा राहीन, कारण तुमची मागणीच बरोबर आहे, चुकीचं काय तुम्ही मागत नाही तर मी तुमच्या बरोबर आहे, तुम्ही या मागण्या लावून धरा. तुम्ही पाहिजे तर तो ह्याच्यामध्ये विधानसभेमध्ये सुद्धा हा प्रश्न उपस्थित करून त्याच्यावरती मी तुमच्या बाजूने लढीन, इतकं त्याने आम्हाला आश्वासित केलं. त्यामुळे चुकीची मागणी नाही आहे, कोणाचे आम्हाला लढाई झगडे करायचे नाही आहे, परंतु जे आमचं आहे तेवढं तरी आम्हाला द्या अशी मागणी आम्ही करतो. तुमच्या माध्यमातून आज आम्ही समस्त जनतेला, समस्त सरकार मंडळीला, प्रशासकाला आम्ही तुमच्या माध्यमातून विनंती करतो आहे की हे जे चूक झालेले आहे ते सुधारावं आणि बदली करावं नाव, किंवा किल्ल्याचं नाव जे आहे ते पण बदली करू शकता. काय तुमच्या हातात आहे, सरकार तुमचं आहे, त्यामुळे तुम्ही निर्णय घ्या. आणि हा उद्या 4 डिसेंबरला जो कार्यक्रम होतो तिथे काही मायनाकांना तुम्ही आमंत्रित करा, त्यांचा मान सन्मान करा. किल्ला ज्यांनी बांधला आहे त्यांचे वंशज आहेत त्यांचा मान सन्मान करा, एवढंच सांगणं आमचं भूमिका आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये म्हणजे जिकडे आमचा समाज बसतो त्या 6 जिल्ह्यांमध्ये मायनाकांचं आणि भागवत शेठ पीरांचं स्मारक व्हावी आणि त्यासाठी आमचा प्रयत्न राहील. कारण ते आमचे महामानव भागवत शेठ पीर हे सुद्धा फार मोठं त्यांचं काम आणि योगदान आहे. सामाजिक आणि स्वातंत्र्याचं पण त्यांचं मोठं योगदान आहे. त्याबद्दल वेगळी व्हिडिओ करावा लागेल, पण त्यांचा सुद्धा मान सन्मान व्हावा आणि आमच्या परीने आम्ही प्रयत्न करणार. या 2 महापुरुषांचे कुठे ना कुठे आम्ही त्यांचे स्मारक उभारणार. नाही, शासनाला भाग पाडण्यावर म्हणजे काय, बघा आम्ही मागणारे आहोत, देणारे ते आहेत. त्यांना जर उद्या भंडारी समाज सोबत पाहिजे असेल तर त्यांनी तो विचार करावा. तर आमची काय मागणी चुकीची आहे किंवा आम्ही काय वैयक्तिक स्वतःसाठी नाही मागत आहे. जे समाजाची आमची अस्मिता आहे, मायनाक भंडारी ही आमच्या समाजाची अस्मिता आहे आणि ती अस्मिता राखण्याचं काम आणि कोण करत नाही, सगळेजण करत आहेत. प्रत्येक समाज आपलं अस्मिता राखतो आणि टिकवतो आणि पुढे नेतो, तेच काम आम्ही करतो. आणि हे मागणी जी आहे ती आमची रास्त मागणी आहे, चुकीची काय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.